फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सोनाली कवडे. आणि आज आपण बनवणार आहोत सर्वांची फेवरेट रेसिपी, जी की ब्रेकफास्टला युजुअली सर्वांच्याच घरी बनते, ती म्हणजे कांदा पोहे. चला तर मग बनवूया. तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी 1 बाउल पोहे घेतले होते. ते 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर मी हातावरती क्रश केलेला ओवा घातलाय आणि त्यानंतर मी 1 चमचा साखर घालतीये. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि हळद हे आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि ते छान मिक्स करून घ्यायचे ह्या स्टेजवरती, जेणेकरून ते सर्व मसाले जे आहेत ते आपल्या पोह्यांमध्ये छान व्यवस्थित मिक्स होतील आणि कढईमध्ये आपल्याला जेव्हा आपण पोहे टाकतो त्यावेळेला हलवताना जास्त प्रॉब्लेम येणार नाही आणि लवकर सगळे मसाले जे आहेत ते सर्व मिक्स होतील आणि पोह्याला छान कलर पण येईल. आणि दुसरी गोष्ट, मी ओवा यासाठी घालते कारण ओव्याने छान टेस्ट पण येते आणि दुसरी गोष्ट, जे आपलं डायजेशन असतं ते व्यवस्थित क्लिअर होतं, पोट पण दुखत नाही ओवा घातल्याने. तर तुम्ही नक्की टाकून बघा. आणि साखर टाकल्यामुळे पोह्याला एक छान वेगळीच टेस्ट येते, ती पण तुम्ही नक्की टाकून बघा. खूप छान पोहे होतील तुमचे. तर या ठिकाणी आपला जो पॅन आहे तो गरम झाला आहे. त्यामध्ये मी नेहमीपेक्षा थोडंसं 2 ते 3 चमचे तेल जास्त टाकले, कारण आपल्याला कांदा पोहे बनवायचे आहेत, त्यामुळे थोडंसं कंजूसपणा नाही करायचं, तेल थोडं जास्त टाकायचं. 4-5 चमचे मी तेल टाकले आणि आता आपल्याला मोहरी आणि जिरे छान फुलून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा. आता कांदा पोहे बनवायचे त्यामुळे मी कांदा जास्त घालतीये. 4 ते 5 मीडियम साईजचे किंवा छोट्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत. त्यानंतर मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतली आणि खूप सारा कढीपत्ता घेतला आणि शेंगदाणे पण भरपूर घातले. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला छान तळून घ्यायचे आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मीठ टाकायचे. आता मीठ आपण पोह्यामध्ये पण टाकलं होतं, पण ह्या ठिकाणी थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून जो आपला कांदा आहे तो लवकर लाल होईल. जास्त वेळ लागणार नाही लाल होण्यासाठी, लवकर तळेल. तर आपल्याला हळद पण ह्याच ठिकाणी ॲड करून घ्यायची, जेणेकरून आपल्या पोह्याला फोडणीमध्ये हळद ॲड करून घ्यायची, जेणेकरून आपल्या पोह्याला छानपैकी येलो कलर येईल. चला तर मी कांदा छान फ्राय करून घेते आणि आता आपल्याला पोहे ॲड करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये पोहे ॲड करून घेतलेत आणि पोह्याचा जो कलर आहे तो खूप जास्त छान दिसतो, येलो दिसते, कारण मी जे पोहे आहेत ते ऑलरेडी हळद मीठ आणि टाकून सर्व छान मिक्स करून घेतलं होतं, जेणेकरून मला कढईमध्ये सर्व पोहे घातल्याच्या नंतर जास्त मिक्स करायला वेळ नाही लागला आणि ते लवकर छान पटकन मिक्स झालेत. तर तुम्ही पण ही प्रोसिजर नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आता तुम्हाला जर पोहे नरम पाहिजे असतील, बऱ्याच जणांचे पोहे केल्याच्या नंतर कडक होतात, गरम गरम खाल्ले तरच ते नरम होतात, नाही तर थोडा वेळ झाला की ते कडक होतात. जर तुम्हाला पोहे कडक नसतील होऊ द्यायचे, निब्बर जर नसतील होऊ द्यायचे, जर नरम पोहे पाहिजे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका मारा, 2-3 पाण्याचे शिपके मारा आणि त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्याला 5 मिनिटासाठी झाकवून वाफ काढून घ्या तुमच्या पोह्याला, जेणेकरून तुमचे जे पोहे आहेत ते खूप छान मऊसूत होतील आणि खायला पण खूप छान टेस्टी लागतील. तर तुम्ही बघू शकता आपले जे पोहे आहेत ते ऑलरेडी रेडी झालेले आहेत. त्याला आता मी छानपैकी हलवून घेते आणि तुम्ही कोथिंबीर पण आता वरतून पण टाकू शकता आणि मी ऑलरेडी आपलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपले जे पोहे आहेत ते खूप छानपैकी तयार झालेले आहेत. आता आपण याला सर्व करून घ्या. चला तर मग पोहे आपले तयार झाले. तुम्हाला जर फ्रेंड्स रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरच्या नवनवीन आणि अशा सिंपल आणि टेस्टी रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घेते. आता तुम्ही हे कांदा आणि लिंबूसोबत मस्तपैकी एन्जॉय करा आणि एवढे टेस्टी होतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्या अशाच पद्धतीने करा. खूप लवकर झटपट होतील, जास्त वेळही लागणार नाही आणि सर्वांना आवडतात असे ब्रेकफास्टचे स्पायसी पोहे असे आपले तयार झालेले आहेत. चला तर मग थँक्यू फॉर वॉचिंग.